बोर्डम इज अक्यूट अवेअरनेस ऑफ सेल्फ अँड नॉट लाइकिंग इट. म्हणजे स्वतःची तुम्हाला जेव्हा जाणीव होते आणि जी जाणीव होते ती तुम्हाला नकोशी असते, आवडत नाही, तेव्हा तुम्हाला कंटाळा जाणवतो. अचानक नोकरीचा कंटाळा येऊ शकतो, अचानक नात्यांचा कंटाळा येऊ शकतो, अचानक त्याच कम्युटचा कंटाळा येऊ शकतो. त्याच्यामुळे जेव्हा त्याचा अर्थ संपतो, ती फक्त कृती म्हणून शिल्लक राहते, तेव्हा त्याचा कंटाळा येतो. कुठल्याही कृतीचं जोवर वायडर जगाशी, फॅमिलीशी, कशाशी तरी कनेक्शन आहे, तोवर ती आनंददायक गोष्ट आहे. पण आता कंटाळा आला, म्हणजे मला आला कंटाळा, तर काय केलं पाहिजे? उठावं, पायात चपला घालाव्या आणि बाहेर पडावं. कारण कंटाळाचा अँटीडोट हा एक्साइटमेंट नाही आहे, ॲक्शन आहे. की नुसतं स्क्रोलिंग करत बसतात आणि तुम्ही स्क्रोलिंग करता तेव्हा तुम्हाला काय दिसतं? इतर लोकांच्या आयुष्यातल्या काहीतरी चमत्कृतीपूर्ण गोष्टी, कृती, अनुभव दिसतात, की त्याच्यामुळे उलट तुमचा कंटाळा वाढतो. त्याच्यामुळे आपण किती आहोत उलट असं वाटायला लागतं. म्हणजे ज्या कंटाळ्यापासून पळण्यासाठी तुम्ही स्क्रोलिंग करता आहात, त्याचं रूपांतर ॲक्च्युअली उदासीनतेमध्ये होतं. कारण कंटाळ्यात खूप एनर्जी असते आणि त्या एनर्जीला कुठं जायला जागा नसते. कंटाळा ही फक्त निष्क्रिय अवस्था नाही आहे. शरीर जरी निष्क्रिय असेल तरी मनामध्ये तेव्हा प्रचंड प्रमाणात एनर्जी असते. जे ॲजिटेशन असतं, रेस्टलेसनेस असतो, तो कंटाळ्यातला त्यातून येत असतो. ती एनर्जी, त्याला कुठेही रस्ता नाही आहे म्हणून ते आतल्या आत तुम्ही झाकण गच्च लावून ठेवलं ना, आत पाणी उकळतं आहे, अशी ती परिस्थिती आहे. कुठलीच भावना ही साईन ऑफ वीकनेस नाहीच आहे. भावना इज अ साईन ऑफ टू थिंग्स. वन इज दॅट यू आर अलाइव्ह, कारण मेलेल्या माणसाला भावना नसतात, आणि दुसरं म्हणजे यू आर ह्युमन. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. भावनेचा क्रॅश कोर्सचा हा दुसरा सीझन आहे. गेल्या वेळेस आपण भावनेचा क्रॅश कोर्स केला होता मेंटल हेल्थ डे निमित्त. आपण 10 तारखेला 10 ऑक्टोबरला जगभरात मेंटल हेल्थ डे साजरा करतो आणि त्यासाठी आपण गेल्या वर्षी भावनेचा क्रॅश कोर्स केला होता. कारण आपण मेंटल हेल्थबद्दल बोलताना, मानसिक आरोग्याबद्दल बोलताना कायम डिप्रेशन, एन्झायटी, डिसऑर्डर्स याच्याबद्दल जास्त बोलतो, पण त्याच्या मुळाशी असलेल्या भावना या समजून घेतल्याने आपल्याला काही फायदा होईल का, यासाठी आपण गेल्या वेळेस 5 इमोशन्स केले होते आणि यावर्षी आपण 5 नवे इमोशन्स एक्सप्लोअर करणार आहोत. आणि यावर्षीचा विचार आहे की आपण नेगेटिव्ह इमोशन्सबद्दल बोलूयात. कारण ज्या वेळेस आपण इमोशन्सबद्दलही बोलतो, ते पॉझिटिव्ह एनकरेजिंग इमोशन्स आपण सहज बोलून जातो, पण नकारात्मक वाटणाऱ्या भावनांबद्दल आपण उघडपणे बोलत नाही, त्यापासून त्या टाळतो, त्यापासून पळ काढायला बघतो. तर त्याही खरं तर तितक्याच साध्या भावना आहेत. त्यांना समजून घेतल्याने आपल्याला नक्कीच मदत होऊ शकेल. तर या पर्स्पेक्टिव्हने आपण हा भावनेचा क्रॅश कोर्सचा दुसरा भाग आणलेला आहे. यामध्ये 5 भावना असणार आहेत आणि यावर्षी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युनिसेफ महाराष्ट्र आपल्यासोबत आहेत. ते नॉलेज पार्टनर म्हणून या इनिशिएटिव्हला सपोर्ट करत आहेत, तर त्यांचेही आभार. आणि मी घातलेले जर सुंदर कॉटनचे कपडे तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चेक करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक असेल. कॉटन कॉटेज आपले फॅशन पार्टनर आहेत. तर वेलकम सर. आपल्यासोबत आहेत भूषण शुक्ल सर, जे बालमानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि अमुक तमुकच्या ऑडियन्सला ते काही नवीन नाहीत. आज पहिल्यांदा खुसफुस नव्या सेटअपमध्ये करतोय, तर मलाच मजा वाटते. नवीन घरात तोच स्वयंपाक करायचा आहे. आणि आजचा विषय आहे बोर्डम. म्हणजे एकतर बोर्डमला नकारात्मक भावना म्हणावी का इथपासनं खरं तर सुरुवात आहे. कारण सगळ्यांनाच येतो कंटाळा आणि मग आपण खरं तर बाऊ करायला लागलो आहे हल्ली कंटाळ्याचं, असं वाटायला लागतं की सतत एकतर म्हणजे मला काहीतरी सतत एक्साइटिंग हवं आहे आणि एक्साइटमेंटच्या विरुद्धार्थी शब्द म्हणून आपण कंटाळ्याकडे बघतो, म्हणजे बोर्डमकडे बघतो. तर एक्झॅक्टली हा बोर्डम म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे ही भावना म्हणून ज्यावेळेस आपण त्याला म्हणतो त्यावेळेस नक्की काय आहे बोर्डम? सो बोर्डममध्ये 2 कॉम्पोनंट आहेत. एक कॉम्पोनंट असा आहे की ही मेंदूची लो स्टिम्युलेशन स्टेट आहे. ओके. की काही एक्साइटिंग नाही आहे, मन किंवा ज्याला आपण अटेन्शन म्हणतो, लक्ष म्हणतो, ते कशामध्ये गुंतत नाही आहे, भरकटत आहे आणि त्याला काही सापडत नाही आहे पाय रोवायला, उतरायला. तर हा एक कॉम्पोनंट झाला. आणि दुसरा, या अनुभवाबद्दल वाईट वाटतं आहे, म्हणजे हा अनुभव नकोसा आहे. तर एक तर नॉन अँकरिंगची भावना हा एक भाग, लो एक्साइटमेंटची भावना हा एक भाग,
आणि त्याच्याबद्दल वाईट वाटणं किंवा ते नकोसं असणं हा दुसरा भाग. कारण आता उद्या मी समजा कास पठारावर बसलोय आणि मी इकडे तिकडे बघतोय, माझं काही लक्ष फार कुठे नाहीये, पण तो एकंदरीत अनुभव जो आहे तो मला छान वाटतोय. ती निष्क्रियता आहे, शांतता आहे, स्टिम्युलेशन नाही आहे, पण मला तो अनुभव प्लेझंट वाटतो आहे, आल्हाददायक वाटतो आहे. तर तो बोर्डम होत नाही. पण अच्छा. तिथेच जर मला हे कसं तरी वाटायला लागलं किंवा नकोसं वाटायला लागलं, तर त्याच्यात नकोशीपणा हा त्याच्यातला खूप मोठा भाग आहे. म्हणजे हां, म्हणजे कारण बऱ्याचदा हे कळत नाही की कधी कंटाळा आला. म्हणजे आत्ता मी एखादी फक्तच खोलीत बसलेलो आहे आणि पुस्तक वाचतो आहे किंवा काहीतरी माझी ॲक्टिव्हिटी चालली आहे. जोपर्यंत मी सेमच गोष्ट करतो आहे, पण मधल्या काळापर्यंत काहीच वाटत नाही आणि अचानक मधल्या त्या गोष्टीचा कंटाळा यायला लागतो. म्हणजे पुस्तक वाचता वाचताही कंटाळा येऊ हो. शकतो की पहिली 50 पानं बरी वाचली आणि आता कंटाळा आला. किंवा मी काहीतरी वेब सिरीज बघत होतो, पहिले 3 एपिसोड मी माझ्या बिंजमध्ये बघितले उत्साहाने आणि 4था एपिसोड सुरू झाला आणि मी इकडे तिकडे बघायला सुरुवात करतोय. मग काहीतरी पोटात भूक लागली आहे का, मग काहीतरी चावायला तोंडात टाकावं का म्हणून किचनमध्ये जातोय, तर तीच गोष्ट चालू असताना त्याचा कंटाळ्यात रूपांतर होऊ शकतं. हो. आणि कंटाळा येणं मग ही चांगली गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे. कारण लहान मुलांच्या बाबतीत तर ते खास करून म्हणतात ना, की मुलांना कंटाळा येऊ देऊ नका, त्यांना सतत काहीतरी ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतवा. सो असे सांगणारे कोण लोक असतात त्यांना बहुतेक मुलं नसावीत, पण ठीक आहे म्हणजे चालू. हां, कारण बरेचदा ज्यांचा मुलांशी कधीही संबंध आलेला नाही आहे आणि ज्यांनी मुलं वाढवली नाही आहेत, असे लोक खूप कॉन्फिडंटली सल्ले देतात मुलं असलेल्या लोकांना. तर एकतर ही का येतो कंटाळा? म्हणजे एकतर हे कळलं की नेमकं काय होतं, पण का येतो कंटाळा? म्हणजे काय होतं असं की मला आत्ता एखादी गोष्ट जी आवडत असते, एखादी गोष्ट जी मी एन्जॉय करत असतो किंवा मला त्याच्याबद्दल कदाचित फार काही वाटतही नसतं, ती अचानक आवडेनाशी का होते? म्हणजे काय असं घडतं मधल्या काळामध्ये की मला नीरस वाटायला लागतं, मला कंटाळा यायला लागतो? सो आपला मेंदू हा बेसिकली पेशींनी बनलेला आहे. त्या पेशी एकमेकांशी बोलत असतात आणि त्या एकमेकांशी बोलत असताना न्यूरोट्रान्समीटर्सचे सिग्नल वापरत असतात. आता न्यूरोट्रान्समीटर ही फिजिकल एंटिटी आहे, त्याच्यासाठी ती केमिकल्स तिथे असावी लागतात आणि ऑब्व्हियसली ती संपतात ना. त्याच्यामुळे जेव्हा एक्साइटमेंटमुळे ती केमिकल्स संपतात तेव्हा आणि किंवा त्याच लेवलची एक्साइटमेंट मेंटेन करायला चढत्या भाजणीची उत्तेजकता लागते, तेव्हा ती जी गॅप असते त्यामध्ये हा बोर्डम क्रिएट होतो. तर ही त्याची न्यूरोकेमिकल स्टेट आहे, लो स्टिम्युलेशन स्टेट आहे, जी नैसर्गिक आहे. ओके. कारण सतत तुम्ही नाचत नाही राहू शकत ना. म्हणजे तुम्ही मोठे पंडित बिरजू महाराज असाल, पण तुम्ही काही मिनिटांनी, काही तासांनी, निदान काही दिवसांनी तर थांबाल का नाही? तर हे जे एक्झॉशन आहे की एखाद्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, याला काहीतरी एनर्जी लागते आणि ती एनर्जीचा काही परपेच्युअल सोर्स नाही आहे मेंदूमध्ये. एकच गोष्ट मेंदू सतत नाही करत राहू शकत, आपल्याला थकायला होतं. तर हे मेंदूच्या थकल्याचं लक्षण आहे की वातावरणामध्ये तितकं स्टिम्युलेटिंग काही न असणे आणि मेंदू थकणे, या दोन्ही गोष्टी जेव्हा एका विशिष्ट पॉईंटला भेटतात एकमेकांशी, मिळतात एकमेकांशी, तेव्हा बोर्डम तुम्हाला तिथे दिसतो. हो. आणि एकतर किती कंटाळा आलेला चांगला असतो? म्हणजे असं काही असतं का की मला खूप कंटाळा येतो आहे, तर ती चांगली गोष्ट आहे किंवा त्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह शोधलं जाऊ शकतं या अर्थी? म्हणजे मग कितपत टॉलरेबल आहे ते इमोशन? मला असं वाटतं की भावनांकडे आपले हे राजकीय नेते आहेत अशा थाटात बघणं आपल्याला बंद करायला पाहिजे की चांगलं आणि वाईट एवढ्या 2च कॅटेगरी आहेत, मग बाकी त्याच्याशिवाय काहीच नसतं, असं भावनांचं नाही आहे. इनफॅक्ट राजकीय नेत्यांची जर उपमा थोडी अजून पुढे न्यायची असेल तर त्याचं तुम्ही काय करता आहात हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे की त्याच भावनेतनं. आता आनंदाच्या भरात जर तुम्ही घरातलं सामान फेकाफेक करणार असाल तर तुमचा आनंद हा विध्वंसक होतो, पण प्रचंड दुःखाच्या भरात सुद्धा जर तुम्ही काहीतरी मोठं काम उभं करत असाल तर तुमचं दुःखसुद्धा कन्स्ट्रक्टिव्ह होतं, विधायक होतं. त्याच्यामुळे तेच बोर्डमचं आहे की तुम्हाला जेव्हा बोर्डमचा अनुभव येतो तेव्हा त्या अनुभवाचं, त्या स्थितीचं तुम्ही काय करता आहात ह्याच्यावर तो चांगला, वाईट, मध्यम वगैरे वगैरे जे काय व्हॅल्यू लेबल्स त्याला लावायचे आहेत ते त्यावर ठरेल. स्वतःचा त्याचा काही गुण नाही आहे, तुम्ही द्याल तो त्याला गुण येणार आहे. त्यामुळे ते काही साईन ऑफ वीकनेस किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टी मध्ये येणारा कंटाळा किंवा तुम्हाला आयुष्यात येणारा कंटाळा हा काही
तुमचा ओव्हरऑल इंडिकेटर नाही आहे कुठल्या तरी एखाद्या गोष्टीचा, म्हणजे हे काही इंडिकेटर असू शकतं का? कुठलीच भावना ही साईन ऑफ विकनेस नाहीच आहे. भावना इज अ साईन ऑफ टू थिंग्स. वन इज दॅट यू आर अलाइव्ह, कारण मेलेल्या माणसाला भावना नसतात. हो. आणि दुसरं म्हणजे यू आर ह्युमन. हं. बिईंग ह्युमन, माणूस असणं हे भावनांसाठी गरजेचं आहे. त्याच्यामुळे कुठलीही भावना असो त्याच्यात विकनेसचा काहीही संबंध नसतो. आणि आता आपण इतर काही म्हणजे कंटाळा येतो, कंटाळ्यानंतर मग आपण त्या एका परत परत लूपमध्ये जातो, विचारांच्या लूपमध्ये जातो काहीतरी, आणि मग ते परत सॅडनेसकडे कदाचित जाऊ शकतं. तर कंटाळा येणे किंवा कंटाळा वाटणे, बोर्डम येणे, हा इतर काही मेंटल डिसऑर्डर्स किंवा काही कंडिशन्स किंवा याचा काही त्याच्याशी संबंध आहे का? म्हणजे त्याचे काही इंडिकेटर्स म्हणून बघता येऊ शकेल का ते, किंवा त्याचा काही संबंध, म्हणजे काय फार कंटाळा येत असेल तर कदाचित या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा हे इंडिकेटर्स असू शकतील, असं काही? दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यांचा मानसिक आरोग्यामध्ये संबंध मोठा आहे आणि त्याच्यात कंटाळा हा इम्पॉर्टंट काय म्हणतात त्याला लक्षण म्हणून दिसू शकतं. ओके. की पहिलं म्हणजे डिप्रेशन, की उदासीनता जेव्हा यायला लागते तेव्हा उदासीनतेचा ॲनेडोनिया म्हणजे कशातही आनंद न वाटणे, हेडॉनिस्टिक ॲक्टिव्हिटी कुठलीही न सापडणे, किंवा पूर्वी ज्या गोष्टींमध्ये आनंद वाटत होता, इंटरेस्ट वाटत होता, रस वाटत होता, त्यातला तो म्हणजे ज्याला मराठीत आपण म्हणतो की आयुष्य निरस झालं आहे. तर ही जी निरसता आहे ही डिप्रेशनमध्ये येते अनेक लोकांना. आणि त्यामुळे कुठलीच गोष्ट तुमचं अटेन्शन, तुमचं लक्ष फार वेळ धरून ठेवू शकत नाही, त्यातनं तुम्हाला खूपसा आनंद मिळत नाही आणि तुम्ही डिस्कनेक्टेड भरकटत असता. आणि तेव्हा मनामध्ये एक दुःखी रिकामी भावना असते. तर ह्याला बरेच जण कंटाळा म्हणतात, पण ही खरं तर निरसता आहे. आणि त्या निरसतेला ते दुःखाचं सावट आहे, त्यामधून येणारी ती निरसता आहे. तर असा जर वारंवार कंटाळा येत असेल, विशेषतः ज्या गोष्टी आत्तापर्यंत चांगल्या वाटत होत्या, मग या साध्या गोष्टी असू शकतात की मला जेवताना आता चव लागत नाही, माझ्या आवडती अमुक एक गोष्ट टी व्हीवर बघताना मी पहिले 4 एपिसोड बघायचो, आता मला पहिल्या 5 मिनिटातच बोर व्हायला लागलेलं आहे, किंवा मी पहिले बसून तासभर पुस्तक वाचू शकायचो, आता मला ते नकोसं वाटतं. तर हा जो नकोशेपणा त्यामध्ये येतो हे डिप्रेशनचं लक्षण असू शकतं. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायची गरज आहे की कंटाळा हे डिप्रेशनचं लक्षण आहे का. आणि दुसरी गोष्ट आहे की जे अस्वस्थ चंचलतेचा जो एक मेंदूचा आजार आहे, ज्याला ADHD म्हणतो, अटेन्शन डेफिसिट हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर, की ज्यामध्ये सततचा अस्वस्थपणा असतो, शारीरिक अस्वस्थपणा असतो, मानसिक अस्वस्थपणा असतो आणि डोक्यात आलेल्या विचारावर थेट काम करायची एक प्रवृत्ती असते. तर ह्याच्यामध्ये कंटाळा हा खूप येतो, कारण त्या लोकांचा मेंदू हा सतत एक्साइटमेंट शोधत असतो, तो पटकन कंटाळणारा मेंदू असतो आणि त्या लेवलचं स्टिम्युलेशन तो शोधत फिरतो आणि नॉर्मल आयुष्यात सतत एवढं स्टिम्युलेशन नाही मिळू शकत, त्यामुळे ते पटपट कंटाळतात. पण त्यांच्या आणि डिप्रेशनच्या कंटाळ्यात हा फरक आहे की डिप्रेशनवाला माणूस कंटाळा घेऊन शांत बसून राहतो. तुम्ही एखादी कणिक मळून बाजूला ठेवून द्यावी तशी तो बाजूला ठेवून दिलेला त्याचा कंटाळा असतो. ADHD मधला जो कंटाळा असतो तो इतरांना भांडावून सोडतो, कारण तो सतत त्याला काहीतरी तो अँकर व्हायला काहीतरी शोधत असतो, त्यामुळे तो त्याच्यावर जाऊन काहीतरी उद्योग करत असतो. आणि ते जर मूल खूप लहान असेल आणि त्याला इतरांकडनं तो कंटाळा सोडवून हवा असेल तर तो निगेटिव्ह अटेन्शनवाले उद्योग करतो, म्हणजे असे काहीतरी उद्योग करतो की लोक येऊन त्याच्याकडे लक्ष देतील, की मग तो तुम्ही पेपर वाचत असाल तर तुमच्यासमोरचा पेपरच ओढेल, काहीतरी वस्तूच घेईल, की याला हात लावू नको असं सांगताना कोणीतरी आपल्याकडे बघतंय याची खात्री करून त्या वस्तूला हात लावेल, म्हणजे तुमचं लक्ष जाईल, मग तुम्ही त्याच्याशी बोलाल, त्याचा कंटाळा निघेल, काहीतरी त्याला रस्ता सापडेल, निचरा होईल. तर हे 2 प्रकारचे जे आजार आहेत जे कंटाळ्यामध्ये खूप दिसतात. ओके. आणि आता आपण लहान मुलांबद्दल बोललो ना, तर वेगवेगळ्या वयात येणारा जो कंटाळा आहे, म्हणजे लहान मुलांमध्ये येणारा कंटाळा, मग काय एक वर्किंग प्रोफेशनल्स काय त्यांच्यामध्ये येणारा कंटाळा आणि वृद्धांमध्ये येणारा कंटाळा, या तिन्हीमध्ये यातलं काही म्हणजे वेगळं पण असं काही काढता येऊ शकतं का, की हा प्रायमरीली या गोष्टींमुळे येतो किंवा या गोष्टींमुळे टाळला जाऊ शकतो आणि त्याच्यावरती या पद्धतीनं डील करतात, तसं वेगवेगळ्या वयात येणारा कंटाळा? जसं वय वाढत जातं तसं कंटाळ्यामध्ये डिप्रेशनचा भाग वाढत जातो. लहान मुलांमध्ये उदासीनता ही खूप खूप क्वचित दिसणारी गोष्ट आहे.
लहान मुलांमध्ये म्हणजे त्याच्यामुळे डिप्रेशन डायग्नोज करताना 100 वेळा खात्री करून घ्यावी लागते, कारण ती खूपच रेअर गोष्ट आहे. पण जसं वय वाढत जातं तसं डिप्रेशनचं प्रमाण वाढत जातं आणि विशेषतः सिनियर सिटिझन्समध्ये किंवा त्या वयाच्या जवळपास पोहोचणाऱ्या लोकांमध्ये कंटाळा हा अनेकदा डिप्रेशनचं लक्षण असतं. त्यामुळे ते एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके. आणि जितकं वय लहान तितकी ती हायपर ॲक्टिव्हिटी असायची शक्यता जास्त आहे. आणि मधल्या वयात ऑब्व्हियसली या दोन्हीचं कॉम्बिनेशनही असू शकतं. सतत येणारा कंटाळा हा आयुष्यातल्या इतर ज्या काही भावना आहेत, म्हणजे आता आपण डिप्रेशनबद्दल बोललो, ती काही एक मानसिक स्थिती आहे, तसं इतर गोष्टींचं काही मॅनिफेस्टेशन असू शकतं का ते? म्हणजे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये न रमणं पासून इतर कुठल्याही भावनांचा, इतर कुठल्याही ॲक्टिव्हिटी ज्या आपल्या सुरू आहेत त्याचं मॅनिफेस्टेशन असू शकतं का कंटाळा? सो जर अगदी फिलॉसॉफिकल लेव्हलला कंटाळ्याकडे बघायचं म्हटलं तर 2 महत्त्वाचे विचार आहेत त्या बाबतीत. की एक विचार आहे तो म्हणतो की हा तुमचा एक्झिस्टेन्शियल क्रायसिस असू शकतो, की तुमचं आयुष्य अशा ठिकाणी पोहोचलेलं आहे की जिथे ते थिजलं आहे, त्याचं काही फार होत नाही आहे, किंवा अशी काहीतरी घटना घडलेली आहे, अशा मोडवर तुमचं आयुष्य पोहोचलेलं आहे की जिथे आहे तसं तुम्ही चालू नाही ठेवू शकत. काहीतरी मेजर बदल घडण्याची गरज आहे, नाहीतर हे सरळ लाईनीत किंवा सुखद चालू राहणार नाही आहे, त्याच्यात काहीतरी उलटंपालटं होणार आहे. तर तेव्हा कंटाळा हा भाग खूप मोठा असू शकतो, कारण कंटाळ्यात खूप एनर्जी असते आणि त्या एनर्जीला कुठं जायला जागा नसते. कंटाळा ही फक्त निष्क्रिय अवस्था नाही आहे. शरीर जरी निष्क्रिय असेल तरी मनामध्ये तेव्हा प्रचंड प्रमाणात एनर्जी असते. जे ॲजिटेशन असतं, रेस्टलेसनेस असतो, तो कंटाळ्यातला त्यातून येत असतो. ती एनर्जी, त्याला कुठेही रस्ता नाही आहे म्हणून ते आतल्या आत तुम्ही झाकण गच्च लावून ठेवलं ना, आत पाणी उकळतं आहे, अशी ती परिस्थिती आहे. जसा राग खदखदत असतो तसा कंटाळासुद्धा खदखदतो आतमध्ये. तर हा एक फिलॉसॉफिकल पॉईंट ऑफ व्ह्यू आहे त्याचा. दुसरा, गेस्टॉल्ट थेरपीमध्ये असं म्हणतात, आता हे मी मुद्दाम गेस्टॉल्ट थेरपीचं नाव घेतो आहे कारण ते वाक्य इतकं छान आहे की लोकांना वाटेल की ते डॉक्टर भूषण शुक्लंच्या डोक्यातनं आलं का काय. तर नाही, तसं नाही आहे. ते आधीच कोणीतरी चांगल्या माणसांनी म्हणून ठेवलेलं आहे. ते बहुतेक फ्रिट्स पर्ल्सनी म्हटलेलं वाक्य आहे की बोर्डम इज ॲक्यूट अवेअरनेस ऑफ सेल्फ अँड नॉट लाइकिंग इट. म्हणजे स्वतःची तुम्हाला जेव्हा जाणीव होते आणि जी जाणीव होते ती तुम्हाला नकोशी असते, आवडत नाही, तेव्हा तुम्हाला कंटाळा जाणवतो. कारण कंटाळ्यामध्ये नेहमी एकटेपण आहे. आम्ही दोघं बसलो आहे आणि एकमेकांना कंटाळलो आहे ही गोष्ट वेगळी, पण कोणाशी तरी बोलतो आहे आणि मध्येच कंटाळलो आहे असं होत नाही. कंटाळा ही अत्यंत वैयक्तिक भावना आहे आणि त्याच्यात बराचसा एकटेपणा आहे. तर मी फक्त स्वतःबरोबर आहे आणि मला स्वतःची कंपनी इतकी नाही आवडत आहे, बोर होत आहे मला. हा जो भाग आहे ह्याला कंटाळा म्हणते गेस्टाल्ट थेरपी. बापरे. आता तुम्ही एकटेपणाबद्दल बोललात, तर एकटेपणातनं कंटाळा येऊ शकतो का? सो आपल्यातले मेजॉरिटी लोक, आय वुड से की 99.99999% जरी तो पर्सेंटेज नेलं, टक्केवारी नेली, तरी आपण हे एकटे राहणारी लोक नाही आहोत. आपण समाजाभिमुख आहोत, समाजाचा भाग आहोत, आपण आपल्या गठ्ठ्यामध्ये नेहमी राहतो आणि थोडा वेळ जरी एकटेपणा हवासा असला तरी तो फार वेळ राहत नाही. आपल्यातले मेजॉरिटी लोक हे इतरांबरोबर असणं आणि एकटं असणं हे अल्टरनेट स्टेट्स करत राहतात. कारण कुठलीही एक स्टेट ही ओव्हरवेल्मिंग असते, नकोशी होते, की सतत लोकांबरोबर राहणं हेही त्रासदायक असतं आणि सतत एकटं राहणं हेही त्रासदायक असतं. त्यामुळे ह्याच्यात या 2 स्टेटमध्ये अल्टरनेट होत राहणं, की जागणं आणि झोपणं, हे जसं आहे की तुम्ही कंटिन्युअस जागे राहू शकत नाही किंवा कंटिन्युअस झोपणं हे ठीक नाही, तशातला हा भाग आहे. तर ह्याच्यात आपण फ्लक्च्युएट होऊ शकतो. पण कंटाळ्यामध्ये तो एकटेपणा खूप जास्त जाणवतो, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणखीन एक ते म्हणजे बऱ्याचदा होतं असं की कंटाळा येतो आणि परत परत एखाद्या गोष्टीचा कंटाळा यायला लागला की त्यातनं मग फ्रस्ट्रेशन यायला लागतं की मला सततच ही गोष्ट करण्याचा कंटाळा येतो आहे आणि मग ते कदाचित प्रोक्रॅस्टिनेशनमध्ये त्याचं रूपांतर होऊ शकतं. एखादी गोष्ट सतत टाळली जाते त्याच्यामुळे आणि मग त्याच्यामुळे सतत गिल्ट यायला लागतो त्यातनं. म्हणजे आपण गेल्या याच्यामध्ये गिल्टबद्दल बोललो होतो. तर हे सगळे इमोशन्सची जी एक मागे ट्रेन सुरू होते तसं एक एक इमोशन्स मागे यायला लागतात. तर मग त्या इमोशन म्हणजे कंटाळा अगदी असं वाटायला लागलं की मी आत्ता कंटाळतो आहे ना, तरी भीती वाटायला लागते कंटाळ्याची की अरे बापरे, नाही मग आता काहीतरी मी वेगळ्या लूपमध्ये जाणार आहे आणि मग कडून गोष्टी घडणार नाही आहेत आणि हातपाय गळून जाणार आहेत माझी, अशी मेंटल अवस्था होते. तर या सगळ्याकडे काय पद्धतीनं पाहिलं जाऊ शकतं? सो याची एक मोठी गंमत आहे बरं का, की आपण जी गोष्ट वारंवार करतो ना, आपल्या आयुष्यात
दैनंदिन बाबतीत आपल्याला शेकडो गोष्टी वारंवार कराव्या लागतात, आयुष्यभर रोज कराव्या लागतात. त्यातल्या काही नैसर्गिक प्रक्रिया असतात, त्यामुळे आपण त्या नकोशा असल्या तरी करतो, त्याला कंटाळत नाही. मी उगाच लिस्ट देत नाही, बट यू नो व्हॉट आय मीन. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण कर्तव्य म्हणून करतो, त्याला काहीतरी मिनिंग असतं. आपण एका आईचं उदाहरण घेऊया, की हे असं समजूया की ती तिच्या घरच्यांसाठी, तिच्या मुलांसाठी रोज स्वयंपाक करते. आता त्याच्यात तिला एक आनंद आहे की मी हे माझ्या मुलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी करते आहे, त्यांचं भरणपोषण व्यवस्थित व्हावं, ही माझी जबाबदारी आहे. हा हा रोल आहे, ही एक आयडेंटिटी आहे तिची. म्हणून ती दिवसातनं 2दा-3दा त्यांच्यासाठी गोष्टी बनवते. मुलं लहान असताना दर आठवड्याला काहीतरी वेगळं बनवते आहे, कुकिंगचे चॅनल बघते आहे, काहीतरी ट्राय करते आहे. ते करण्यामध्ये तिला आनंद आहे, कारण तो तिच्या आयडेंटिटीशी संबंधित आहे. त्यातला जो आउटपुट आहे ते माझं कुटुंबावरचं प्रेम, त्यांचं पोषण चांगलं होणं, त्यांचा अन्नात इंटरेस्ट टिकून राहणं, टेबलवर ते येऊन बसतात तेव्हा आईच्या हातचा गुलाबजाम नावाची काहीतरी स्पेशल गोष्ट त्यांच्या कायम लक्षात. आपल्याला सगळ्यांना आईच्या हातचं काहीतरी असतं ना. तर ह्याच्यात तिची आयडेंटिटी आहे आणि ती पॉझिटिव्ह आयडेंटिटी आहे. तेव्हा ती हे खूप उत्साहाने करत असते. किती थकलेली असली तरीसुद्धा ते करत असते, त्याच्याबद्दल विचार करत असते. आणि मग ती मुलं मोठी होतात, ती घरातून निघून जातात. ती आणि तिचा नवरा दोघंच जण घरात राहिलेले आहेत. आणि नवरा म्हणतो की नाही, मी आज मित्रांबरोबर बाहेर चाललो, मी वैशालीत जेवून येणार आहे. तर शहाणा नवरा असेल तर तो म्हणेल की तुझ्यासाठी काही घेऊन येऊ का. पण जर शहाणा नवरा नसेल तर तो म्हणतो तू तुझं काहीतरी करून घे, किंवा मी नाही आहे एवढं फक्त सांगतो. आणि मग ते म्हणतात मला कंटाळा आला, एकटीसाठी काय करायचं. मग ती असं नाही म्हणत की आय एम वर्थ इट. तर ती फ्रीज उघडते, काय आहे बघते सकाळचं, मग ठीक आहे हे गरम करून मी खाऊन घेते. किंवा मग फडताळत जाते, मग चिवड्याचं पडलं आहे, परवा मुलांसाठी चकल्या आणल्या होत्या, त्या थोड्या पडल्यात, मग ती थोडं दही काढते, थोडा चिवडा काढते, थोडा चकल्या काढते, ते खाऊन घेते. ही भाजी थोडी शिल्लक होती, ही संपवून टाकते, उगाच उद्यापर्यंत राहिली तर फेकू. हा कंटाळा आहे, कारण तिला त्याच्यात मिनिंग नाही दिसत आहे की मी एकट्यासाठी काय स्वयंपाक करू. कुणीतरी जर बरोबर जेवणार असेल, कुणीतरी त्याचा आनंद घेणार असेल, कोणाला तरी ते आवडणार असेल, उपयोगी पडणार असेल, तर ते करण्यात मजा आहे. एकट्यासाठी मी माझ्यासाठी काय स्वयंपाक करू. म्हणून तीच गोष्ट जी तिने अनेक वर्ष दिवसातनं 4 वेळा केलेली आहे, त्याचा तिला सडनली कंटाळा आला आहे. तिला ते नकोसं वाटतं आहे, कारण त्याचा तिच्या आयडेंटिटीशी, तिच्या आनंदाशी, तिच्या रोलशी, आणि ही गोष्ट तिला इतरांशी कनेक्ट करते आहे, ते कनेक्शन तुटलेलं आहे इथे. तर अशा प्रकारे त्याच गोष्टी करायचा कंटाळा येऊ शकतो. अचानक नोकरीचा कंटाळा येऊ शकतो, अचानक नात्यांचा कंटाळा येऊ शकतो, अचानक त्याच कम्युटचा कंटाळा येऊ शकतो. त्याच्यामुळे जेव्हा त्याचा अर्थ संपतो, ती फक्त कृती म्हणून शिल्लक राहते, तेव्हा त्याचा कंटाळा येतो. कुठल्याही कृतीचं जोवर वायडर जगाशी, फॅमिलीशी, कशाशी तरी कनेक्शन आहे, तोवर ती आनंददायक गोष्ट आहे. ते साध्य आहे, ते साधन आहे काहीतरी साध्य करायचं, तर त्यात आनंद आहे. जेव्हा फक्त तेवढंच शिल्लक राहतं, तेव्हा त्याचा कंटाळा येतो. मी आता खरं तर विचारणार होतो की कंटाळा आणि थकवा सारखे आहेत का, पण मला वाटतं यातच ते उत्तर मिळतं की थकवा हा तुम्ही ते करून करून कंटाळला आहात, आणि इथं पर्पज रिलेटेड ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे मराठीमध्ये दमणे आणि थकणे हे 2 वेगळे शब्द आहेत. की तुम्ही दमता तेव्हा तुम्ही शारीरिक भावनेबद्दल बोलताय की मी 20 किलोमीटर चालून आलो, किंवा मी आज सकाळी 4 तुला जसं वाटत असेल की दिवसभरात मी 4 शूट, आता मी थकलो आहे. हां, किंवा मला मानसिकदृष्ट्या जेव्हा होतं तेव्हा ते थकणं होतं, शारीरिकदृष्ट्या होतं तेव्हा दमणं होतं. बऱ्याचदा असं होतं की आपण सिंहगडावर वरती चढून जातो, मरणाचे दमलेलो असतो, पण खूप एक्सायटेड असतो की मन वेगळ्या स्टेटला आणि शरीर वेगळ्या स्टेटमध्ये आहे. तर अशा गोष्टी होऊ शकतात. आता आपण हे म्हटलं की जेव्हा आपल्याला त्यातनं काही सेन्स ऑफ पर्पज मिळत नाही, मग मी कुठे पोहोचत नाही आहे, तेव्हा तो येणारा कंटाळा आहे. तर त्याच्यासोबत डील कसं करायचं. म्हणजे आता मला जर अगदीच मी एकटाच बसलेलो आहे आणि आत्ता करायला काही नाही आहे म्हणून कंटाळा आलेला आहे, तर मी काहीतरी पुस्तक वाचत बसीन, टी व्ही चालू करीन, कोणाला तरी फोन करीन, असं काहीतरी येतं. तर त्यावेळेस कदाचित त्या वेळापुरतं काहीतरी करून ते त्याचं निवारण होऊ शकतं. पण मला एखाद्या मेजर गोष्टीचं, म्हणजे मी आता नोकरी करतो आहे रोज, आणि रोज तेच रुटीन आहे, आणि मला त्याचा कंटाळा आलेला आहे. मला रोज आणि कशाचाही कंटाळा येतो ना, म्हणजे एखादी गोष्ट सतत सांगून त्याचाही कंटाळा येतो पासून, मग कशाचाही कंटाळा येतो, ज्या आपल्याला कदाचित आयुष्यासाठी खूप मोठ्या पद्धतीनं अफेक्ट करू शकतात. तर या सगळ्याकडे काय पद्धतीनं डील केलं जाऊ शकतं. याला खरंच सरळ साधं उत्तर काही नाही आहे, कारण याचे खूप पदर आहेत, व्यक्ती तितके सिच्युएशन्स आहेत. मला माझ्या एका सिनियर
नातेवाईकांनी डॉक्टर दीनानाथ ठकार म्हणून जे माझे मेव्हणे आहेत, बऱ्याच वर्षांनी मोठे आहेत माझ्यापेक्षा. मेडिकल स्टुडंट असताना मी त्यांच्याबरोबर अनेकदा त्यांचा ॲसिस्टंट म्हणून काम करायला जायचो. तर त्यांनी एकदा एक गोष्ट सांगितली होती. मी त्याला विचारलं, हा मेव्हणा असला तरी अरेतुरेच्या भाषेत असला तरी, मी त्याला म्हटलं की कुमार, कंटाळा येत नाही का रोज हेच हेच करून? सर्जन असला म्हणून काय झालं, किती वर्ष तेच ऑपरेशन करणार? तर तो म्हणाला की हा प्रश्न तुला स्वतःला विचारायला पाहिजे की तू काहीही काम करायला घे, त्याच्यात काही दिवसानंतर तोचपणा असतोच. हो. ते चुकलेलंच नाही आहे. आणि उलट तुमचं जसं स्किल वाढत जातं तसा उलट तोचपणा वाढत जातो. कारण तुम्ही एका खूप छोट्या गोष्टीमध्ये जास्त स्किल मिळवत असता. हो. त्या कामातला जर आनंद, क्युरिओसिटी, कुतूहल जर तुमचं टिकून असेल तर तुम्हाला त्याच्यात आनंद मिळत राहणार आहे. नाहीतर तुम्हाला ते तोचपणा वाटायला लागणार आहे. कालच दिवसभरामध्ये मी जे काय 10-15 पेशंट बघितले, त्याच्यातले 7 पेशंट ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असलेली मुलं होती. याला क्लस्टर फिनॉमिना म्हणतात, की एकसारख्या गोष्टी एका वेळेस सडनली येणे. आणि मला त्याची फार गंमत वाटली. आता जर 7च्या 7 ओसीडी आहेत, 7च्या 7 तेच प्रिस्क्रिप्शन लिहायचं आहे, तर हा कंटाळवाणा भाग आहे. पण ही 7 मुलं 7 सिमिलर लक्षणं जरी असली तरी ती लक्षणं त्यांच्या आयुष्यात काय करता आहेत, त्यांच्या आजूबाजूचे त्याला काय रिस्पॉन्ड करता आहेत, ते मूल ते कसं हँडल करता आहे, ते ट्रीटमेंटला कसा रिस्पॉन्स करता आहे, ह्याच्यात इतकं व्हेरिएशन आहे की हे 7 वेगळ्या वेगळ्या स्टोरीज माझ्यासमोर आल्या, ज्याच्यात ओसीडी हा फक्त एक कॉमन धागा होता. तर हे वेगळेपण मला जोपर्यंत दिसतं आहे, मला त्याची क्युरिओसिटी जोपर्यंत आहे, तोवर मी ते काम करायला लायक आहे. मला ज्या क्षणी असं वाटेल की अरे अजून एक ओसीडी, तेच औषध लिहायचं आहे, त्या क्षणी मी सायकॅट्रिस्ट म्हणून युजलेस झालेलो आहे. मी शांतपणे माझा पेन तिथं टोपण लावून ठेवून द्यावा आणि क्लिनिकचं शटर ओढून घ्यावं. हा त्याचा भाग आहे की त्या कामामधला आनंद शोधणं ही आपली जबाबदारी आहे. माझी धाकटी मुलगी मला परवा गमतीने म्हणाली बोलताना की कुठल्याही एका गोष्टीमध्ये जर तुम्ही खूप खोलवर जायचं ठरवलं तर ती खूप फॅसिनेटिंग असते. पण तितकं खोलवर जायची तयारी पाहिजे. बरेचदा सुरुवातीला एखादी गोष्ट एक्साइटिंग वाटते, मग ती बोर होते आणि त्याच्या पुढे खरा जेन्युइन इंटरेस्ट चालू होतो. प्रेमात पडलेल्या लोकांना ह्याचा खूप अनुभव असेल की जोवर तुम्हाला खूप भेटायला मिळत नाही आहे आणि रस्त्यात भरपूर बॅरियर्स आहेत, तोवर प्रेम भयंकर स्ट्रॉंग असतं. पण लग्न झालं की लोक हनीमूनमध्ये भांडायला सुरुवात करतात की अरे 5 वर्ष बरं चाललं होतं आणि लग्न झालं आणि आता का भांडता आहात? कारण आता एकमेकांचं नातं आणि एकमेकांचे शरीरं आणि मनं आणि सगळंच बीइंग एक्सप्लोअर करायला तुम्हाला अनलिमिटेड चान्स आहे. हे तुम्ही करणार आहात का आता झालं तुमचं? तर हे तुम्ही किती खोलवर जायची तयारी दाखवता आहात त्यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. नाही तर कंटाळा आहेत सगळीकडेच आहे, बसलेलाच आहे, दबा धरून बसलेला आहे. ज्या क्षणी म्हणजे ते जसं गाडीवर लिहिलेलं असतं ना की काय एक क्षण दुर्लक्ष झालं की ॲक्सिडेंट होतो, तशा थाटात की तो वाट बघ, नजर हटी दुर्घटना घटी, तसं क्युरिओसिटी हटी दुर्घटना घटी, असं नात्यांमध्ये, कामामध्ये, स्वतःबरोबर प्रत्येक ठिकाणी होणार. मग हे तर एक लक्षात आलं की त्याकडे त्याचा काहीतरी एक सेन्स ऑफ पर्पज शोधून त्याच्यावरती क्युरियस पद्धतीनं त्याच्याकडे कुतूहलाने पाहिलं तर कदाचित त्याच्यावरती मात करता येऊ शकते. म्हणजे कंटाळाच येणार नाही कदाचित. पण आता कंटाळा आला, म्हणजे मला आला कंटाळा, तर काय केलं पाहिजे? त्याला खरं सोपा उपाय आहे. पण पुन्हा एकदा सोपे उपाय हे त्याला सोपा कधी म्हणायचं? जेव्हा तो आपण सहजपणे करू शकतो. तो कोणाला कदाचित हा भयंकर अवघड वाटेल, पण आपलं सांगणं काम आहे, कारण हम सायन्स की तरफ से है. त्याच्यामुळे मी ते उत्तर सांगतो की जर तुमच्या लक्षात आलं आपल्याला कंटाळा आला आहे, एक तर हे लक्षात येणं फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच लोकांना कळतच नाही आपण कंटाळलो आहे. ते त्याला काय वाटेल ती नावं देतात. नको असलेली भावना ह्याला वेगळी नावं देणे आणि भलत्या दिशेला नेणे हा मनाचा आवडता खेळ आहे. त्यामुळे पहिल्यांदा कळलं पाहिजे की आपण कंटाळलो आहोत. कसं ओळखायचं कंटाळलोय आपण? कंटाळलं म्हणजे तुम्हाला एक तर असं लक्षात येतं की तुमचं लक्ष अँकर होत नाही आहे कशावर, ते भिरभिरतं आहे. आणि मी जसं म्हटलं होतं, नकोशीपणाची भावना आहे की तुम्ही काहीतरी शोधता आहात आणि तुम्हाला काहीच इंटरेस्टिंग वाटत नाही आहे. हे शोधणं जेव्हा चालू होतं आणि त्याच्याबरोबरची ती निगेटिव्ह भावना जाणवते, नकोसेपणा जेव्हा जाणवतो, तर हे कंटाळ्याचं लक्षण आहे. म्हणजे कंटाळा आहे. बरोबर. तर उठावं, पायात चपला घालाव्या आणि बाहेर पडावं. कारण कंटाळाचा अँटीडोट हा एक्साइटमेंट नाही आहे, ॲक्शन आहे. जेव्हा तुम्ही काहीतरी करायला घेता
तेव्हा तो कंटाळा थांबतो. पण पुन्हा एकदा आता मी दरवेळी बोलताना आपल्या आजांबद्दल बोलतो, पणज्यांबद्दल बोलतो. त्या काय करायच्या बरं? जेव्हा रिकामा वेळ असायचा तेव्हा बरेचदा सकाळचं आता सगळं झालेलं आहे, सगळ्यांची जेवणं झाली आहेत, दुपारी लोकं विश्रांती घेत आहेत. तर आजी 15 मिनिट पडून उठायची आणि तांदूळ निवडून ठेवायची, काहीतरी एखादं भांडं घासून ठेवायची, संध्याकाळची तयारी करून ठेवायची. जी गोष्ट लाँग टर्मवाली आहे ती बघणार. मग ती ते लोणच्याचं काहीतरी करायला घेणार, मग काहीतरी उठून ते डबे काढून त्यातलं धान्याला कीड तर लागलेली नाही ना हे बघणार. मेंटेनन्सवाली कामं करायला घ्यायची. तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात मेंटेनन्सची अशी खूप कामं पडलेली असतात. बऱ्याच लोकांना ते 31 मार्चला किंवा काय 31 जुलैला जाणवतं, निर्मलाताईंचा जेव्हा बंदूक कपाळाला लागलेली असते तेव्हा. तर आयदर तुम्ही या गोष्टी करू शकता. ॲक्च्युली एक मोठी लिस्ट बनवून ठेवता येते गोष्टींची, कंटाळा आल्यावर करायच्या गोष्टी. किंवा यातलं बरेचदा असं होतं की कंटाळा इतका तीव्र असतो की तेही सगळं नको असं वाटतं. जाऊ दे, पुढच्या कंटाळ्याला मी हे करतो, या कंटाळ्याला निर्मलाताईंकडे लक्ष नको द्यायला. तर पायात चप्पल घालून बाहेर पडावं, किंवा बऱ्या ठिकाणी राहत असेल तर बिना चपलेचं बाहेर पडा. पण बघा, लांब काहीतरी दिसेल तिथे बघा, आणि जिथे शरीराची हालचाल सुरू होईल तिथे कंटाळा कमी व्हायला सुरुवात होते. स्टीव्ह जॉब्स असं म्हणायचं की मी एखादा प्रश्न सोडवत असेल आणि 10 मिनिटात जर तो सुटला नाही तर आय गो आउट फॉर अ वॉक, कारण आता अजून डोकं लावून त्याचं काही होणार नाही आहे. तर त्यांनी एक डिस्ट्रॅक्शन येतं, एक मल्टीसेन्सरी अनुभव असतो चालणं हा, आणि तुमच्या मेंदूचा जो कंटाळा, थकवा जे काय असेल ते जायला मदत होते. त्याच्यामुळे काहीतरी कृती करणे हे फार महत्त्वाचं आहे. मला यात पुढे कसं विचारायचं की कंटाळा आणि आळस असे दोन्ही एकत्र आले तर याला जस्टिफिकेशन म्हणतात बरं का, की बरेचसे लोक जे टोकाचे आळशी असतात ते म्हणतात ॲक्च्युली मी आळशी नाही आहे, मी खरं तर रॉजर फेडरर आहे, पण जरा कंटाळा आला आहे. या दोन टोटली वेगळ्या गोष्टी आहेत. आळस हा गोष्ट करायची गरज आहे माहिती आहे, पण मी पुरेसं दुर्लक्ष केलं तर दुसरं कोणीतरी करून टाकेल या भावनेतनं आलेली गोष्ट आहे. त्याच्यात बेजबाबदारपणा आहे. एकतर म्हणजे कायम कंटाळ्याबद्दल बोलताना खूप जण क्रिएटिव्हली त्याचा वापर करा, मग काय डूडलिंग करायला सुरुवात करा पासनं क्रिएटिव्हिटीला कंटाळ्यातनं जन्म येतो वगैरे असं सगळं म्हणतात. तर क्रिएटिव्हिटी म्हणजे काहीतरी करायला लागणं आणि त्यातनं नवीन काहीतरी सापडणं. ॲक्च्युली याचा अर्थ खरं तर आपण कंटाळ्याला काहीतरी पॉझिटिव्हली वापरू शकतो का? म्हणजे त्याला म्हणजे आपण कायम कंटाळ्याकडे एक निगेटिव्ह भावना, मला यातनं काहीच करायचं नाही आहे आणि मग मला यातनं पळून जायचं आहे, याच पद्धतीनं बघतो. पण खरं तर ही एक अपॉर्च्युनिटी असू शकते का एखादी नवीन गोष्ट सुरू करण्याची, एखादी नवीन गोष्ट करून बघण्याची. सो कंटाळ्यामध्ये एनर्जी आहे आणि त्या एनर्जीला जायला काही जागा नाही आहे. म्हणजे ऑल रेडी अँड नो वेअर टू गो हा जो भाग आहे हा खरं कंटाळ्याचं व्यवच्छेदक लक्षण आहे. तर ती एनर्जी घेऊन तुम्ही काहीही करायचं ठरवा, त्यातनं काहीतरी चांगलंच निघणार आहे. सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की एक तर लोकांच्या लक्षात येत नाही आपल्याला कंटाळा आला आहे, त्या भरामध्ये ते स्वतःला डिस्ट्रॅक्ट करायला जातात, आणि हे फक्त डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी ते जे विमनस्क गोष्टी करतात म्हणजे स्क्रोलिंग करत बसणे. हा सध्याचा सर्वात आवडता लोकांचा भाग आहे की नुसतं स्क्रोलिंग करत बसतात, आणि तुम्ही स्क्रोलिंग करता तेव्हा तुम्हाला काय दिसतं, इतर लोकांच्या आयुष्यातल्या काहीतरी चमत्कृतीपूर्ण गोष्टी, कृती, अनुभव दिसतात की त्याच्यामुळे उलट तुमचा कंटाळा वाढतो. त्याच्यामुळे आपण किती आहोत उलट असं वाटायला लागतं. म्हणजे ज्या कंटाळ्यापासून पळण्यासाठी तुम्ही स्क्रोलिंग करता आहात त्याचं रूपांतर ॲक्च्युअली उदासीनतेमध्ये होतं. तर हे भान असणं फार गरजेचं आहे की जर मला कंटाळा आला आहे तर मी इतर आनंदी लोक बघत नाही फिरणार आहे, तात्पुरते मनाला उत्तेजनाच्या गोष्टी करून मी नाही बसणार आहे, कारण त्यांनी धोका निर्माण करतोय मी स्वतःला. दुहेरी धोका आहे की एक म्हणजे त्याच्यात मला वाईट वाटणार आहे, आणि जे बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही की सततच्या त्या एक्साइटमेंटला तुमच्या मनाचं कॅलिब्रेशन होतं आहे. एनिथिंग लेस दॅन दॅट बिकम्स बोरिंग फॉर यू. म्हणजे तुम्ही कंटाळा ज्या पद्धतीने सोडवता आहात त्यांनी तुमचा कंटाळा ॲक्च्युली वाढतो आहे. हे म्हणजे दारुड्याने सतत दारू पित राहण्यासारखं आहे की त्याला विड्रॉल सिम्टम्स येत आहेत, हातपाय थरथरत आहेत, तर ते थांबवण्यासाठी तो डॉक्टरकडे जाऊन दुसरं काहीतरी करायच्या ऐवजी अजून दारू पितो आहे, की ज्याने त्याचा दारूवरचा डिपेंडन्स वाढतो आहे. तर हे तुम्ही स्वतःला खड्ड्यात घालून घेता. म्हणजे ती जी इंग्रजी म्हण आहे की वेन यू फाइंड युअर सेल्फ इन अ होल फर्स्ट थिंग यू नीड टू डू इज स्टॉप डिगिंग. सो हे जे डिगिंग डीप होल फॉर वनसेल्फवाला जो प्रकार आहे हा पहिले तिथं थांबवण्याची गरज आहे. की अरे मी हातात फोन घेतला आहे आणि मला कंटाळा येतो आहे,
ही धोकादायक गोष्ट आहे. पहिल्यांदा फोन ठेवा, चपला कुठे आहेत माझ्या, मला बाहेर जाऊ दे. तर हे आहे त्या ठिकाणून उठून बाहेर पडणे आणि चक्कर मारून येणे हा खरं सर्वात चांगला भाग आहे त्यातला. हे जर केलं तर तुमच्या कंटाळ्याचं विघातक दिशेला जाणं हे बंद होतं. त्याचा योग्य गिअरमध्ये तो अडकतो आणि त्यातनं काहीतरी पुढे होऊ शकतं. आता विघातक दिशेला म्हटलात तुम्ही, तर काय काय पद्धतीनं ते चुकीच्या पद्धतीनं कंटाळा मॅनिफेस्ट होऊ शकतो? अरे कंटाळा घालवण्यासाठी लोक काय वाटेल ते करतात. एव्हरेस्टवर वगैरे सुद्धा जातात. पण आता दरवेळी आपण ना कोणाच्या तरी चपला ओढवून घेतो अंगावर. तर यावेळी मी बहुतेक गिर्यारोहकांच्या चपला ओढवून घेतलेल्या या दिशेने. तर बरेच लोक कंटाळ्यातनं बाहेर पडण्यासाठी एक्सायटिंग गोष्ट शोधतात. आता कोणाला काय एक्सायटिंग वाटेल ह्याची परमेश्वरांनी निसर्गाने एवढी विविधता निर्माण करून ठेवलेली आहे की मग ती काहींची खाण्यात विविधता असते, काहींची पिण्यात असते, काहींची अजून काही गोष्टींमध्ये असते. तर या सर्व प्रकारचे कुठले ना कुठले शारीरिक आनंद मिळवायचा प्रयत्न असतो. तर हा खरा इंडिकेटर आहे की तुम्ही कंटाळ्यातनं बाहेर पडण्यासाठी तात्पुरता शारीरिक आनंद किंवा मानसिक विरंगुळा जर शोधत असाल तर तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय. त्याच्यातनं जर तुम्ही ॲक्च्युली काहीतरी त्या एनर्जीला चॅनलाइज करून ती कुठेतरी घालवणार असाल, व्यवस्थित खर्च घालवणं हा चुकीचा शब्द आहे, ती योग्य ठिकाणी त्याचा व्यय करणार असाल तर त्या कंटाळ्याचा कन्स्ट्रक्टिव्ह उपयोग होणार आहे. त्यामुळे व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतो ते कंटाळ्याच्या बाबतीत अक्षरशः ते आहे. प्रत्येकाचा स्वतःचा कंटाळ्याचा काहीतरी एक प्रकार आहे आणि लोक काही दिवस त्या गोष्टी करतात. आता सर्व सिमिलर होत चाललेत कारण सगळेजण आता कंटाळले की फोन हातात घेतात. प्रवास करत असेल तर कोणी आता खिडकीच्या बाहेर बघत नाही. जर स्वतः गाडी चालवत नसतील, नशीब म्हणजे, तर लगेच स्क्रीन समोर घेऊन स्वतःला डिस्ट्रॅक्ट करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे लोक म्हणजे काय काय उद्योग करतात कमालीच्या टोकाच्या ह्याच्यात. आता पिंजऱ्यामध्ये ठेवलेली वाघ यरझारा मारत बसतात. माझ्याकडे कुत्रा आहे आणि कधी कधी तो खूप कंटाळतो. आम्ही जर त्याच्याशी खेळलो तर तो स्वतःचे पंजे चाटत बसतो. आमच्या एकदा असं लक्षात आलं की तो इतके पंजे चाटतोय की त्यांनी स्वतःला जखम करून घेतली आणि आता तो ती जखम चाटतोय. हे सेल्फ स्टिम्युलेशन करायचा काहीतरी रस्ता शोधतोय तो. तर अशा प्रकारे लोक अनेक उद्योग करतात की स्वतःला जे इजादायक होईल अशा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट कृती करत राहतात. तर याचं भान राहणं फार गरजेचं आहे की कंटाळ्याच्या भरात आपण काय करतो आहोत. आपण सगळेजण म्हणतो की यार वेळ पुरत नाही, माणूस मरते आहे, कधी कोण मरेल सांगता येत नाही. पेपरमधल्या रोज बातम्या वाचत असतो की 24 वर्षाचा होता खड्ड्यात पडला आणि मेला, 35 वर्षाचा होता हार्ट अटॅक येऊन मेला. अशा बातम्या वाचतो ना आपण रोजच्या रोज. असं जाणवत नाही का की अरे 10 मिनिट आहेत आणि मी हे कंटाळ्यात फक्त सेल्फ स्टिम्युलेशनमध्ये घालवणार आहे का? 10 मिनिट आहेत, मी असं काय करणार आहे? हा किती मोठा वेळ आहे की पटकन मी एक छोटासा टाईमपास व्हिडिओज बघत बसणार आहे का 20 रील्स स्क्रोल करणार आहे 10 मिनटात, का ॲक्च्युली त्या 10 मिनटात दुसरं काहीतरी ज्याचं मला मनापासून आनंद मिळतो आहे असं काहीतरी करणार आहे. तर कंटाळ्यावरचा लाँग टर्म उपाय म्हणजे आपल्याला कशात आनंद मिळतो या गोष्टींची स्वतःला माहिती करून घेणे, त्याची कुठेतरी एक छोटीशी लिस्ट करून ठेवणे आणि ज्या क्षणी मोकळा वेळ मिळतो त्या क्षणी त्या गोष्टींच्या दिशेने जाणे, हे फार महत्त्वाचं आहे. आता आपण मोकळ्या वेळाबद्दल बोलतो ना, बऱ्याचदा तो येणारा कंटाळा आहे ना, ती एखादी कृती परत परत करून येतं. म्हणजे आता आपण वॉकबद्दल बोललो, त्या गोष्टीपासून वेगळी काहीतरी क्रिएटिव्हली गोष्ट वापरण्याबद्दल म्हटलो. मग काय काय वेळेस माणसांचा कंटाळा येतो, काय काय वेळेस एखाद्या कॉन्व्हर्सेशनचा कंटाळा येतो, काय काय वेळेस सेम प्रेझेंटेशन सेम पद्धतीनं करून कंटाळा येतो. तसं वेगवेगळ्या पद्धतीने येतो. म्हणजे ज्यावेळेस आता हे तर दिसतंय की मला कदाचित मोकळा वेळ आहे आणि म्हणून आलेला कंटाळा आहे, तर त्याचं काहीतरी तो क्रिएटिव्हली वापरता येईल. पण अशा ज्या अनअवॉइडेबल सिच्युएशन्स आहेत किंवा अनअवॉइडेबल गोष्टी आहेत किंवा अनअवॉइडेबल माणसं आहेत जी मला दिसत राहणार आहे, भेटत राहणार आहे आणि मला परत परत ती भावना येणार आहे आणि मला परत असं वाटत राहणार आहे अरे बापरे मी का करतोय हे. तर या सिच्युएशनसोबत काय पद्धतीनं डील करता येऊ शकतं? हे अनफॉर्च्युनेटली आपल्याला सगळ्यांना जास्त जास्त येणारं सिच्युएशन आहे. ह्याचं कारण असं आहे की आपल्याला ॲक्च्युली चॉईस मिळतो आहे. हे नको त्याच्याऐवजी मी ते करायला पाहिजे होतं असं आपल्याला चॉईस आहे आणि चॉईसमुळे हा कंटाळा वाढतो आहे की लिटरली एक पिढी आधी आणि आत्तासुद्धा भारतातल्या किंवा जगातल्या 80 ते 85% लोकांना हा चॉईस नाही आहे. त्यांना जगण्यासाठी लिटरली ते करत राहणं गरजेचं आहे.
तर पहिली गोष्ट म्हणजे मला जर कंटाळा चॉईस आहे आणि कंटाळा येतो आहे तर ह्याचा अर्थ मी प्रिव्हिलेज्ड आहे. त्याच्याबद्दल स्वतःची पाठ थोपटून घेणं महत्त्वाचं आहे की अरे वा आय एम वन ऑफ दोज लकी वन्स की ज्यांना कंटाळा परवडतो आहे. कंटाळा येण्या इतकं माझ्याकडे आहे, हा आनंदाचा भाग आहे. त्याच्यामुळे तो आनंद पहिल्यांदा एन्जॉय केला पाहिजे. कोणतं म्हणतं मी एअरपोर्टवर बसून कंटाळलो. राजा, तुला एअरपोर्टवर जायला मिळतं आहे, तुझ्यासाठी फ्लाईट आहे, ती बुक केलेली आहे आणि ती तुला कुठेतरी 800 km/h या वेगाने घेऊन जाणार आहे. हे जगातल्या किती लोकांना हा चान्स. मग जरा आजूबाजूला बघूया काय सापडतं आहे ते बघूया. फोनमध्ये डोकं घालायच्या ऐवजी फोनमध्ये डोकं घातलेल्या लोकांना बघूया. काहीतरी स्वतःच्या मनाला तो खेळ मिळवून देणं, की तिथे लहान मुलं असतात बघ. म्हणजे मी पुन्हा पूर्वीच्या लहान मुलांबद्दल बोलतो आहे, सारखे स्क्रीन हातात घेणारे लहान मुलं नाही, की त्यांना मोकळा वेळ मिळाला की ते काहीतरी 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 करत राहतात. तर ते बालमन परत आपलं जिवंत ठेवणं गरजेचं आहे. त्याला परत साथ घालणं, त्याला परत जागा करणं आणि त्याला थोडं मोकळं सोडणं, मज्जा करणं हे गरजेचं आहे. तर हा भाग त्यातला करायला पाहिजे, की जर कंटाळा येतो तर मी ह्याच्यात नवीन काय करू शकतो. तेच प्रेझेंटेशन करायचं आहे तर मी वेगळ्या स्लाईड वापरणार आहे का, वेगळा सिक्वेन्स वापरणार आहे का, वेगळ्या गोष्टी त्याच्यात वापरणार आहे का, ऑडियन्सला यावेळेस कशा प्रकारे एंगेज करून घेणार आहे, त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तर त्याच्यातला तो बदल घडवणे हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तिथे तुम्हाला क्रिएटिव्हिटी दाखवता येते. सो इन कन्क्लुजन आपण असं म्हणू शकतो की कंटाळा हा जिवंतपणाचा अनुभव आहे, की भरपूर उत्साह आहे, ती ऊर्जा आहे आणि तिचं काय करायचं आहे हे या क्षणी सुचत नाही आहे. म्हणजे एखाद्या श्रीमंत माणसाला कोणाला डोनेशन द्यावं असं न कळावं, की कोट्यावधी रुपये पडलेत, आता कोणाला देऊ बरं हे पैसे, कसे खर्च करू हे समजत नाही आहे. हे इट्स अ व्हेरी नाईस प्रॉब्लेम टू हॅव. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की मला कंटाळा आला आहे तर लेट अस फर्स्ट से की ओ फॅन्टॅस्टिक, दिस इज अ व्हेरी नाईस प्रॉब्लेम टू हॅव, रादर दॅन समथिंग एल्स आय वुड रादर हॅव कंटाळा. सो हे जरा स्वतःच्या चांगल्या ठिकाणी पोहोचल्याचं लक्षण आहे, हे सुखवस्तू मनाचं लक्षण आहे, हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे कंटाळा जरूर ये बाबा, मी त्याच्यातनं काहीतरी नवीन शोधतो. वा, मला हा पर्स्पेक्टिव्ह खूप आवडतोय की खरं तर ते एक अबंडन्सचं लक्षण आहे की तुम्हाला आता भरपूर वेळ आहे, तुम्हाला काहीतरी करण्याची ऊर्जा आहे. म्हणजे मला खरं तर असं वाटायचं की मी थकवा आणि कंटाळामध्ये थोडा गफलत व्हायची माझी, की परत परत तीच गोष्ट करून कंटाळा आलेला आहे, थकलोय आणि त्याला मी कंटाळा म्हणायचो. पण खरं तर ते नवीन करण्यासाठीचं एक इन्व्हिटेशन आहे आणि आपण त्याला त्या पद्धतीनं बघत नाही. तर थँक्यू सो मच. तुम्ही एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह कंटाळ्यावर दिलात, जो ऐकून कंटाळा नाही आला. समृद्ध कंटाळा. समृद्ध कंटाळा. तर थँक्यू सो मच सर. भावनेचा क्रॅश कोर्सचे आपण वेगवेगळे एपिसोड जाणणार आहोत. वेगवेगळ्या नकारात्मक भावना, नकारात्मक वाटणाऱ्या भावना, म्हणजे आता मी वाटणाऱ्या म्हणतोय कारण बोर्डम सुरुवातीला नकारात्मक वाटत होता, जो आता वाटत नाही आहे. तर नकारात्मक वाटणाऱ्या भावनांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणखीन कोणते एपिसोड्स बघायला आवडतील हेही कळवा. येस, धन्यवाद. लोभ असावा.